एव्हरीवन, तुम्ही पाहत आहात प्रोपर्सॉनिफाय विथ भक्ती आणि आतापर्यंत आपण वाक्यरचनाचे खूप सारे व्हिडिओज पाहिले आणि वाक्यरचना इंग्लिशच्या वाक्यांची कशी करतात ते शिकलो. आपण टेन्सेसही शिकले. आता आज आपण पाहूया की प्रेझेंट टेन्सच्या वाक्यांना जर आपल्याला पास्ट टेन्समध्ये कन्वर्ट करायचे असेल तर ते कसे करतात आणि त्यात होणारे मिस्टेक्स आपण कसे सुधारवू शकतो. चला सुरुवात करूया. हॅलो पीपल, मी आहे भक्ती संघवी आणि आपण आज शिकणार आहोत की कुठल्याही वाक्याला जर आपल्याला प्रेझेंट टेन्समधून पास्ट टेन्समध्ये ट्रान्सफॉर्म करायचे असेल तर त्याच्यात काय चेंजेस आणावे लागतात. प्रत्येक वाक्यांमध्ये क्रियापद हा एक महत्त्वाचा शब्द असतो. फक्त त्या क्रियेमध्ये फेरबदल आणून संपूर्ण वाक्याचा अर्थ बदलू शकतो आपण किंवा त्याचा संपूर्ण काळ बदलू शकतो आपण. त्याच्यावरून आपल्याला कळते की हा वाक्य प्रेझेंट टेन्सचा आहे, पास्ट टेन्सचा आहे की फ्युचर टेन्सचा आहे. जास्त करून क्रियेच्या शब्दांना फक्त ईडी एंडमध्ये लावून त्यांना पास्ट टेन्समध्ये कन्वर्ट करू शकतो. फॉर एक्झाम्पल, लव, लव्ड, कॉल, कॉल्ड, वॉन्ट, वॉन्टेड, नीड, नीडेड हे आहेत प्रेझेंट आणि पास्ट टेन्सचे शब्द. परंतु क्रियेचे काही शब्द असे असतात ज्यांना फक्त ईडी लावून ते पास्ट टेन्समध्ये कन्वर्ट नाही होणार, त्यांचं संपूर्ण स्पेलिंग चेंज करावी लागते. फॉर एक्झाम्पल, ड्राईव्हचं होतं ड्रोव्ह, कॅचचं होतं कॉट, कीपचं होतं केप्ट. असे अनेको शब्द असतात जे पुढे पुढे प्रॅक्टिस केल्याने तुम्हाला नीट आठवण राहतील. तर पहिल्यांदा आपण प्रॅक्टिस करूया काही असे शब्द ज्यांच्यामध्ये ईडी लावून त्यांना पास्ट टेन्समध्ये कन्वर्ट करू शकतो. तर पहिलं एक्झाम्पल घेऊया. आय लव्ह चॉकलेट्स. हे आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं एक वाक्य. आता ह्याला आपण पास्ट टेन्समध्ये कन्वर्ट करूया तर होईल आय लव्ड चॉकलेट. लव्हचं होऊन जाईल लव्ड. म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आपण म्हणतो लव्ह, पास्ट टेन्समध्ये आपण म्हणतो लव्ड. परंतु जेव्हा कुठलाही, फक्त हाच नव्हे, कुठलाही वाक्य नेगेटिव्ह असतो म्हणजे की नकारात्मक असतो आणि त्या वाक्याला जेव्हा आपल्याला प्रेझेंट टू पास्टमध्ये कन्वर्ट करायचं असतं, जसं ह्याच एक्झाम्पलमध्ये पाहूया, आय डोंट लव्ह चॉकलेट्स. तर ह्याला आपण कन्वर्ट कसं करणार? आय डिंट लव्ड चॉकलेट्स. डिंट लव्ड हे दोन्ही शब्द पास्ट टेन्सचे आहेत. तर एका वाक्यामध्ये दोन पास्ट टेन्सचे प्रतीक हे रॉंग आहे. डिंट लागल्यानंतर क्रियापद या शब्दाला चेंज करण्याची गरज नाही. एवढंच फक्त लक्षात ठेवायचं तुम्हाला. जेव्हा तुम्ही पास्ट टेन्सचं वाक्य बोलताय आणि तो नेगेटिव्ह आहे तर डेफिनेटली त्याच्यात डिंट लागणार आहे. आणि डिंट लागलं एकदा, मग नंतर तुम्हाला तो शब्द काही क्रियेचा जो शब्द आहे, वर्ब आहे जो, त्याला काही चेंज करण्याची गरज नाही आहे. कारण डिंट हा स्वतःच एक पास्ट टेन्सचं प्रतीक आहे. इट्स अ हेल्पिंग वर्ब विच शोज की वाक्य पास्ट टेन्सचा आहे. मग तुम्हाला मेन वर्बला चेंज करण्याची गरज नाही आहे. आता पुढे अजून एक एक्झाम्पल पाहूया. आय नीड युअर ॲडवाईस. याचं पास्ट टेन्स होईल आय नीडेड युअर ॲडवाईस. आता ह्याला नेगेटिव्ह करूया. आय डोंट नीड युअर ॲडवाईस आणि ह्याचं पास्ट टेन्स होईल आय डिडंट नीडेड युअर ॲडवाईस. नो, याचं पास्ट टेन्स होईल आय डिडंट नीड युअर ॲडवाईस. मी आत्ताच म्हणाले तुम्हाला की डिडंट आणि नीडेड हे दोन पास्ट टेन्सचे शब्द एका वाक्यात नाही येणार. पुढचं एक्झाम्पल पाहूया. आय वॉन्ट सम कॅश. याचं पास्ट टेन्स होईल आय वॉन्टेड सम कॅश. आता हाच वाक्य नेगेटिव्ह. आय डोंट वॉन्ट एनी कॅश आणि याचं पास्ट टेन्स होईल आय डिडंट वॉन्ट एनी कॅश. डिडंट नंतर वॉन्टच राहणार, वॉन्टेड होणार नाही. आता पुढचं एक्झाम्पल पाहूया. माय सिस्टर लिव्ज इन द US. याचं पास्ट टेन्स होईल माय सिस्टर लिव्ड इन द US आणि नेगेटिव्ह वाक्य पाहूया. माय सिस्टर डझंट लिव्ह इन द US. याचं पास्ट टेन्स होईल माय सिस्टर डिडंट लिव्ह इन द US. नेक्स्ट एक्झाम्पल, सीमा एन्जॉयज रायटिंग. याचं पास्ट टेन्स होईल सीमा एन्जॉयड रायटिंग. आता नेगेटिव्ह वाक्य, सीमा डझंट एन्जॉय रायटिंग आणि याचं पास्ट टेन्स सीमा डिडंट एन्जॉयड रायटिंग. नाही, याचं पास्ट टेन्स होईल सीमा डिडंट एन्जॉय रायटिंग. मी मुद्दाम तुम्हाला रॉंग वाक्य हे बोलून दाखवते कारण तुम्हाला जेव्हा कोणी हे रॉंग वाक्य बोलत असेल किंवा तुम्ही स्वतः असा कुठला रॉंग वाक्य बोलत असाल तर तुम्हाला कळायला पाहिजे की हे रॉंग साऊंड करतंय. रॉंग साऊंड कसं करतं तेही ऐकू यायला पाहिजे आपल्याला. म्हणून मी रॉंग वाक्य मुद्दाम तुम्हाला बोलून दाखवते की ते रॉंग आहे आणि डझंट साऊंड गुड.
सो यू कॅन पिकअप युअर मिस्टेक्स. तुम्ही स्वतः तुमचे मिस्टेक पिकअप करू शकता आणि त्याला सुधारू शकता. नेक्स्ट एक्झाम्पल, आय लुक फॉरवर्ड टू सीइंग यू. ह्याचं पास्ट टेन्स होईल आय लुक्ड फॉरवर्ड टू सीइंग यू. आता याचं नकारात्मक, आय डोंट लुक फॉरवर्ड टू सीइंग यू. आणि याचं पास्ट टेन्स होईल आय डिडंट लुक फॉरवर्ड टू सीइंग यू. डिडंट लुक्ड फॉरवर्ड असं होणार नाही. आता काही दुसरे उदाहरण पाहूया ज्याच्यामध्ये क्रिया म्हणजे वर्बचा पूर्ण स्पेलिंग चेंज होऊन जातो. सॅम ड्राइव्स केअरफुली. सॅम ड्राइव्स केअरफुली. याचं पास्ट टेन्स होईल सॅम ड्रोव केअरफुली. ड्राइव्ह होऊन जाईल ड्रोव. आणि आता त्याच वाक्याला आपण नेगेटिव्ह करूया. सॅम डझंट ड्राइव्ह केअरफुली. आणि त्याचं पास्ट टेन्स काय होईल? सॅम डिडंट ड्रोव केअरफुली. नो, डिडंट आणि ड्रोव दोन्ही पास्ट टेन्सचे वर्ड्स एका वाक्यात नाही. सॅम डिडंट ड्राइव्ह केअरफुली इज द करेक्ट सेंटेन्स. आता नेक्स्ट एक्झाम्पल, मॉम कीप्स फ्रूट्स इन द फ्रिज. याचं पास्ट टेन्स होईल मॉम केप्ट फ्रूट्स इन द फ्रिज. आता याला नेगेटिव्ह करूया. मॉम डझंट कीप फ्रूट्स इन द फ्रिज. आणि याचं पास्ट टेन्स होईल मॉम डिडंट कीप फ्रूट्स इन द फ्रिज. नेक्स्ट एक्झाम्पल, युग कॅचेस द बॉल. याचं पास्ट टेन्स होईल युग कॉट द बॉल. कॅचचं होऊन जाईल कॉट. पण आता नेगेटिव्ह वाक्यामध्ये कॅचचं कॉट होणार नाही. युग डझंट कॅच द बॉल. आणि पास्ट टेन्स होईल युग डिडंट कॉट द बॉल. नो, युग डिडंट कॅच द बॉल. नेक्स्ट एक्झाम्पल, ही कम्स हिअर ऑफन. कमचं होईल केम. तर पास्ट टेन्स होईल ही केम हिअर ऑफन. पण नेगेटिव्ह सेंटेन्स पाहूया आता. ही डझंट कम हिअर ऑफन. आणि ह्याच्यात पास्ट टेन्स होईल ही डिडंट कम हिअर ऑफन. ही डिडंट केम हिअर ऑफन साऊंड्स रॉंग. मी कित्येकांना असं बोलताना ऐकलेलं आहे ही डिडंट केम, आय डिडंट केम. डिडंट केम एकत्र नाही चांगलं साऊंड करत. ही डिडंट कम हिअर ऑफन. दॅट्स द करेक्ट सेंटेन्स. नेक्स्ट एक्झाम्पल, इट टेक्स 20 minutes टू रीच हिअर. याचं पास्ट टेन्स होईल इट टुक 20 minutes टू रीच हिअर. टेकचं होऊन जाईल टुक. आता नेगेटिव्ह पाहूया. इट डझंट टेक 20 minutes टू रीच हिअर. आणि त्याचं पास्ट टेन्स होईल इट डिडंट टेक 20 minutes टू रीच हिअर. आता इट डिडंट टुक 20 minutes इज रॉंग. इट डिडंट टेक 20 minutes इज करेक्ट. नेक्स्ट एक्झाम्पल, मॉम हँग्स क्लोथ्स ऑन अ स्ट्रिंग. याचं पास्ट टेन्स होईल मॉम हंग क्लोथ्स ऑन अ स्ट्रिंग. हँगचं होऊन जाईल हंग. आता याला नेगेटिव्ह करूया. मॉम डझंट हँग क्लोथ्स ऑन अ स्ट्रिंग. आणि त्याचं पास्ट टेन्स होईल मॉम डिडंट हँग क्लोथ्स ऑन अ स्ट्रिंग. नेक्स्ट एक्झाम्पल, राम गोज टू स्कूल. त्याचं पास्ट टेन्स होईल राम वेंट टू स्कूल. कारण गोचं पास्ट टेन्स होऊन जातं वेंट. आता त्याला नेगेटिव्ह करूया. राम डझंट गो टू स्कूल. आणि त्याचं पास्ट टेन्स होईल राम डिडंट गो टू स्कूल. फक्त डिडंट लावल्याने ते पास्ट टेन्स होऊन जातं. मग त्यातल्या गोला वेंटमध्ये ट्रान्सफॉर्म करायची काही गरज नाही आहे. तर तुम्हाला हे वाक्य कळालेत? आज मी जे काही शिकवलं ते कळालं आहे की नाही ते मला नक्की सांगून कळवा कॉमेंट बॉक्समध्ये. आणि प्लस मी सजेस्ट करेन की तुम्ही मला असे जोडे लिहून पाठवा कॉमेंटमध्ये. एका वाक्याचा प्रेझेंट टेन्स आणि पास्ट टेन्स तुम्हाला तो नीट करता येतो आहे की नाही, करेक्टली करता येतो आहे की नाही ते मी तुम्हाला सांगेन. आणि जर काही डाऊट असेल तर मला नक्की विचारा. आपल्याकडे खूप पुष्कळ टाईम आहे आता लॉकडाऊनमुळे. आणि ॲडवायजेबल फॉर अस इज की आपण घरी राहूया, सेफ राहूया आणि या टाईमचा सदुपयोग करूया. तर नक्की एक कुठली तरी स्किल उचला तुमच्यासाठी आणि त्यात निपुणता मिळवा. ती स्पोकन इंग्लिशच असू दे. सगळेच व्हिडिओ परत ऐकून घ्या माझे आणि इयरफोन्स लावून ऐका आणि नक्की प्रॅक्टिस करा. तुमच्या घरातल्यांच्याशी बोला, मैत्रिणींशी बोला, मित्रांशी बोला आणि इंग्लिशची प्रॅक्टिस करा. या वेळाचा सदुपयोग करूया. सो टेक केअर ऑफ युअरसेल्फ. सी यू सून. बाय.